नमस्कार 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 चला पटा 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 जॉइन हुआ होते का मित्र जॉइन पटकन सर्व मित्रांचं मनापासून स्वागत महाजन को 2023 प्रश्नमंजुषा आपण एकत्र आहोत जर आवाज क्लियर येत असेल तर पटकन आवाज येत आहे म्हणून सांगा सर्व मित्रांचं मनापासून स्वागत चला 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 जॉईन हो पटा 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 पटकन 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 जॉईन व्हायचं आहे मित्रांनो आवाज येत आहे का पटकन सांगा मित्रांनो आवाज येतोय का प्रायव्हसी पब्लिक कंक्रुमेंट व्ह्यूअर्स आर्ट मित्रांनो तुमचे मेसेज येत नाहीत पटकन सांगा आपल्याला पुढे सरकायचं आहे काय टेक्निकल एरर आहे का येतोय का निलेश सर नमस्कार हो निलेश भाऊ राम राम सर्व मित्रांचं मनापासून स्वागत निलेश भाऊ राम राम चला प्रचिताई चला चित्र स्पष्ट दिसतंय का काहीतरी आज टेक्निकल एरर आलेला होता त्याच्यामुळं प्रत्येकाला आवाज खणखणीत येतोय ओकेच धन्यवाद काहीतरी टेक्निकल एरर आलता मलासुद्धा आलता आता आपल्यासमोर सगळे इंजिनियर असतात आणि आपण म्हणजे नॉन टेक्निकल फील्डमधली माणसं बरोबर का आणि काही प्रॉब्लेम झाला कसा झाला मला पण कळलं नाही पण एक चालू व्हायलाच वेळ लागायला लागला होता कंटिन्यू त्याच्यामुळे मी बी थोडासा घाबरलो होतो पण पुन्हा एकदा सुरू झालेली आहे गॅग सगळ्यांचं मनापासून स्वागत जेवढे काही इंजिनियर कंपनी आपली आहे आपला एकच शब्द तुम्हाला राहील तुम्हाला मागच्या वेळेसच्या 3 ऑक्टोबरला आणि त्याच्या आधीच्या ह्याला त्याच्या आधीच्या ठिकाणी तुम्हाला 10 प्रश्न 10 मार्काला आलते पण 3 ऑक्टोबरच्या सेशनमध्ये तुम्हाला जवळजवळ 20 प्रश्न आले आणि मार्क आले 10 म्हणजे प्रत्येक प्रश्न अर्ध्या मार्काला ठीक आहे सचिन भाऊ नमस्कार प्रशांत भाऊ नमस्कार चला डॉक्टर डी जे गुरु रामकृष्ण हरी माऊली रामकृष्ण हरी तर अशा पद्धतीनं थोडंसं तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये फ्लेक्झिबिलिटी आहे पण मी तुम्हाला एकच शब्द देतो 5 प्रश्न येऊ द्या 10 येऊ द्या नाहीतर 20 येऊ द्या प्रश्न कुठल्या घटकावर येऊ द्या प्रश्न अ गटात येऊ द्या नाहीतर ड गटात येऊ द्या कितीही त्याची काठिण्य पातळी कशीही असू द्या आपला एकच शब्द तुम्हाला राहील की 1,00,000% तुमचे पैकीच्या पैकी मार्क असतील एवढा शब्द देतो आणि कार्यक्रम आपला पुढे नेतो आता एक गोष्ट लक्षात आलेली आहे माझ्या काय की माझं तुमच्यापर्यंत जाणं माझा शब्द माझा आवाज आणि तुमचा रिप्लाय येणं याच्यामध्ये डिफरन्स पडायला लागलेला आहे कदाचित हा सर्व्हरचा प्रॉब्लेम असणार आहे सर्व्हरचा आपल्या त्याच्यामुळे मी जास्त वेळ न घेता जास्तीत जास्त एक आपल्यामध्ये अंडरस्टँडिंग करून आपण पुढे सरकूया तुम्हीसुद्धा जास्त डिस्टर्ब होऊ नका इरिटेट होऊ नका कारण हा माझा प्रॉब्लेम नाही हा तुमच्या सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे जे आपल्या हातात नाही त्याच्यामुळे थोडासा लेट होत आहे त्याच्यामुळे मिसअंडरस्टँडिंग न होऊ देता कार्यक्रम आपला चालू करूया तुमच्यासमोर पहिला प्रश्न घेऊन येत आहे आपल्याला म्हणताना काल बघितलं होतं आपण की हेच प्रश्न ह्या पद्धतीचे म्हणण्यापेक्षा मी म्हणत असतो हेच प्रश्न तुमच्या परीक्षेत असतील काल तुम्ही 75 वर्ष पूर्ण केल्याबद्दल कोणता उत्सव साजरा करतो इथपर्यंत गाडी आणली होती तिथनं गाडी आपल्याला पुढे नेणार आहेत महाजन को भरती कधी होणार आहे मित्रांनो जानेवारी ते फेब्रुवारी हे 2 महिने तुमच्यासाठी तुमच्या भरतीचे हे असणार आहे ठीक आहे जी काय ज्या स्किलने तुम्ही आजपासून इंजिनियर नावाला पदवी लावली का त्या इंजिनियर नावाच्या पदवीला न्याय द्यायला तुम्हाला जानेवारी फेब्रुवारी 2 महिने आहेत ह्या 2 महिन्यापर्यंतचा पिरियड तुम्ही पकडा साधारणतः 3 ते 4 ही होतंय महिने तुमच्या अभ्यासाला मिळतात ताकदीने अभ्यास करा आणि 1,00,000% तुमचं स्वप्न सत्यात उतरवा नाही तर नुसतं इंजिनियर म्हणून हिंडण्यात लय तापय जीवाला चला मित्रांनो अशा पद्धतीनं तुमच्यासमोर आपण काय करू मोजून 15 सेकंदाचा टायमर लावतोय आपण मोजून 15 सेकंदाचा जास्त नाही आहे ठीक आहे चला तुमच्यासमोर प्रश्न आणला शेतकऱ्यांनी शेती नांगरली पण
पाऊस पडलाच नाही या उभयनवी अव्ययाचा प्रकार ओळखा युअर टाइम स्टार्ट नाऊ उत्तर प्रश्न उत्तर या माध्यमातून कार्यक्रम पुढे जाईल थिरी बील मला सांगायचे ते भी सांगितलं जाईल तुम्हाला समजल याची मी गॅरंटी घेतो सचिन भाऊ सांगितलं ना उत्तर दिलं सचिन भाऊ ओके पिक्चर टाईप अमृत महोत्सव एक नंबर सूरज भाऊ एक नंबर आणि पिक्चर टाईप कार्यक्रम लक्षात घ्या तुम्हाला अशा पद्धतीने वाक्य देतात आणि म्हणतात वाक्याचा प्रकार ओळखा जर पर्यायामध्ये तुम्हाला असे दिसले शब्द परिणाम विकल्प न्यूनत्व समुच्चय असले दिसले की तुम्ही समजायचं हा प्रश्न पडलेला आहे की तुम्हाला काय म्हणतात वाक्याचा प्रकार म्हणजे त्या उभयन्वय अव्ययाचा प्रकार ओळखा म्हणतात ह्याच उभयन्वय अव्ययावरून पुढे वाक्याचा प्रकार ओळखला जातो ठीक आहे तर पोरांनो कार्यक्रम असा आहे की आपल्याकडे उभयन्वयी अव्यय म्हणजे काय असतं उभयन्वयी अव्यय म्हणजे दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडायला जी येतं त्याला उभयन्वयी म्हणतात ठीक आहे मग दोन वाक्य जर जोडत असतील तर तुम्हाला वाक्य तोडता आली पाहिजेत काय म्हणतोय शेतकऱ्यांनी शेती नांगरली ही एक वाक्य पाऊस पडलाच नाही हे एक वाक्य जोडलंय कुणी पण नाही मग तुम्हाला इथं हे पाठ पाहिजे तुमचं काय आणि अननी व आणखी शिवाय समुच्चय बोधक असतात म्हणजे हा गेला किंवा वा अथवा अगर नाही तर की दोघांना जोडायला आलेले असतात दोघाला दोन्हीपैकी एकच घ्यायचा असतो त्याला विकल्प म्हणतात बरोबर ना ऑप्शनल बरोबर त्यातला प्रकार म्हणजे कसं बाबू समजा बाबू एक वाक्य देतो तुमच्या लक्षात येऊन जाईल हो का पोरांनो हे हाय करीना आणि इकडं आणली कॅटरीना करीना काहीच करीना म्हणून कॅटरीना तुम्हाला काय म्हणावं लागेल बाबू करीना व कॅटरीनाशी लग्न करेन चालेल का दोन्हीपैकी एक आहे का नाही ना बाई उसको दोन बी मिळ रे ये नाही चलेगा फिर तुम्हाला काय करायचंय दोघांपैकी एकाचीच निवड करायची आणि मग तुम्हाला व चालणार नाही किंवा घ्यावा लागेल बाबू करीना किंवा कॅटरीना आता हा किंवा तुम्हाला दोन्हीपैकी एकाचीच निवड करायला मदत करतो म्हणून हा असतो तुमच्या विकल्पाचा म्हणजे विकल्प पण नाही राहिले परिणाम आणि न्यूनत्व आता परिणाम म्हणजे काय असतं पहिल्या वाक्यात घटना असते दुसऱ्यात तिचा परिणाम असतो पहिल्या वाक्यात काय सर जेवण झालं का सचिन भाऊ नशिबात नाही जेवण इतक्या लवकर बघा पहिल्या वाक्यात कसा परिणाम आहे बघा पहिल्या वाक्यात काय असते घटना दुसऱ्यात तिचा परिणाम असतो कसं काय मी प्यानाचा एक लय ताप व्हायलाय मी तिला माऊली लेक्चरमध्ये मी तिला गुलाबाचे फुल दिले घटना झाली बरं का पोरांनो गुलाब दिला घटना झाली आता याचा परिणाम दुसऱ्या वाक्यात ना म्हणून म्हणून वरी घ्यायचं महाराज म्हणून तिच्या बापाने मला निबार धुतले बाप कदाचित 90-2000 दशकातला असेल आताचा नसेल मी तिला गुलाब दिला ही झाली घटना त्याचा परिणाम आहे तिच्या बापाने ध्वन्याचा ही दोन वाक्य जोडले म्हणून असतो तुमचा मित्रांनो परिणाम बोधक उभयन्वयी अव्यय मित्रांनो नीट बघा शेत नांगरली पण त्याचा परिणाम पुढे नाही आहे याचा अर्थ हा परिणाम नाही आहे मग हे काय आहे पण परंतु परिबाकी न्यूनत्व बोधक उभयन्वयी अव्यय आहे पर्याय क्रमांक 3 ज्यांनी उत्तर दिलं तुमचं मनापासून अभिनंदन पण परंतु परिबाकी न्यूनत्व बोधक आहे म्हणजे काय आहे तर हे न्यूनत्व बोधक आहे याचा अर्थ असा असतो की पहिल्या वाक्यात काय असतं निवार वर नेलेलं असतं उचललेलं असतं दुनियाचं टाईप आणि दुसऱ्या दणकण खाली आदळलेलं असतं उदाहरणार्थ कसं समजा आता तुम्ही इंजिनियर तुम्हाला नोकरी लागली महाजन को पिक्चर टाईप इंजिनियर चीफ इंजिनियर अगं माय कुणाची विलाईट उडवायची 0 मिनिटात कुणाचा फ्यूज काढायचा तुमच्या हातात सर महापारेशनला वायर म्हणून जमतंय का सर काय अवघड आहे ओ सचिन भाऊ पोरांनो ऐका ना आणि मग तुम्हाला स्थळ फिळ आली म्हणून मग मध्यस्थ तुमच्याकडे आला आणि तुम्हाला म्हणला होय करायचंय का यंदा कर्तव्य आहे का तुम्ही म्हणले होय आहे तुम्ही जर म्हणले आहे आणि मग ती मध्यस्थीला म्हणले पुरगी आहे ना कशी म्हणले किती पोरग म्हणते मुलगी मित्रांनो बघा मुलगी एकच नंबर पुरगी कशी आहे दिसायला एकच नंबर तुमच्या पोटात लगेच वळा लिहिले का नाही एकच नंबर पण ते जर म्हणलं का पण तुम्ही लगेच शॉक बघा पुरगी एकच नंबर किती वर नेलंय पण
मन म्हणले की गाडी दबकली आपली सुद्धा आपण लगे धडधड धडधड पण काय पक्की बधीर आहे पक्की बधीर आहे याचा अर्थ काय जिलेबी बघते लाडू मागते याचा अर्थ काय एकात तुम्हाला वर नेतोय दुसऱ्यात तुमचा न्यूनता दाखवलंय कमतरता दाखवलंय ना अशी वाक्य जोडणार उभयन्वय आव्य म्हणजे मित्रांनो तुमचं न्यूनत्व बोधक उभयन्वय आव्य नीट बघा शेतकऱ्यांनी शेते नांगरली झालं पण पाऊस पडलाच नाही कमतरता आणि म्हणून हे न्यूनत्व बोधक आहे अपेक्षा आहे कळला असेल कार्यक्रम थोडं घ्या स्वीट शॉर्ट बट स्वीट कार्यक्रम आहे ठीक आहे चला पटकन पुढचा प्रश्न घेऊया पुढचा प्रश्न काय म्हणतोय बघा अय करीना तद्भव शब्द ओळखा पुन्हा एकदा सांगतो जर प्रश्न दहा आले मित्रांनो जर परीक्षेत प्रश्न दहा आले तर लक्षात ठेवायचं नीटनेटकं सगळ्यांनी पाच प्रश्न हे तुमच्या थिरीवर येतील म्हणजे व्याकरणावर येतील बरोबर ना कोर व्याकरण ज्याला म्हणतो आपण कोर ग्रामर म्हणतो आणि पाच प्रश्न हे तुमच्या व्होकॅब्युलरीवर येतील ह्या पद्धतीचे प्रश्न फेस करावे लागतील आणि ह्या पद्धतीचे प्रश्न फेस करीत असताना आपल्या तोंडाला फेस येत असतो बरं का नीटनेटकं बघा युअर टाईम स्टार्ट नाव आणि हे बघत असताना मी पुन्हा सांगत असतो प्रश्न उत्तर बघत असताना खालच्या जाहिरातीकडे हळूच बघत चला महाजन को महापरिषदेसाठी आपण बॅच सुरू केलेली आहे जी बॅच तुम्हाला नेस अकॅडमीच्या ॲप्लिकेशनवर मिळणार आहे तात्काळ नेस अकॅडमीचा टेलिग्राम चॅनल चेक करायचा किंवा गुगल प्ले स्टोअरला जायचं नेस अकॅडमी नाव टाकायचं ॲप्लिकेशन येतं फुकट असतं डाउनलोड करायचं ॲप्लिकेशनमध्ये मोफत लेक्चर ठेवलेले आहेत आधी बघा जर पटलं येस तरच गाडीत बसायचं ठीक आहे सर महापरिषदेला वायरमॅन जमतोय का जमतंय सचिन भाऊ जमतंय चला पोरानो तद्भव शब्द ओळखा शब्दाचा कार्यक्रम काय माहिती आहे का मित्रांनो शून्य मिनिटात तुम्हाला सांगतो शब्दाचा कार्यक्रम काय शब्द आपल्या मराठी भाषेत आपल्याकडं मराठी भाषेत सगळंच आपलं शब्द नाहीत आपल्या भाषेत काही शब्द हे संस्कृतमधनं आलं पण संस्कृतमधनं येताना सुद्धा बघा पोरांनो आमच्या भाषेत आलेले शब्द काही शब्द हे संस्कृतमधनं आले पण संस्कृतमधनं येत असताना पोरांनो नीटनेटकं बघायचं संस्कृतमधनं येत असताना काही शब्द जसेच्या तसे आले कसे आले जसेच्या तसे काही शब्द येताना किंचित बदल होऊन आले बदल झाला पण कसा झाला बदल किंचित बदल आणि काही शब्द हे बदलच झाला पण त्यातला बदल पक्का बदल होता म्हणजे लय मोठा बदल होता मित्रांनो बोलण्यावर जाऊ नका नीट लक्ष द्या काय म्हणतोय बघा आता लक्ष द्या तुमच्या लक्षात नसेल आलं हे लगेचच बरोबर ना कारण तुम्ही सगळे इंजिनियर आहेत त्याच्यामुळे ह्या गोष्टीकडे कधी तुम्ही बघितलेलं नाही बघा आपल्या भाषेचीच निर्मिती संस्कृतवरनं मराठी आली आहे ठीक आहे मग संस्कृतमधनं मराठी आली म्हणल्यावर संस्कृतचे काही शब्द आपण आले जसेच्या तसे आले म्हणजे काय आले नीटनेटकं बघा समजा तुम्ही कविता तयार केली तुम्ही जर कविता तयार करत असाल तर तुम्हाला आम्ही काय म्हणणार हे कोण आहे आता तुमचं समजा बी झाली म्हणून आम्ही म्हणणार हे कोण आहे इंजिनियर समजा तुम्ही जर कविता तयार करीत असतात तर आम्ही काय म्हणलं असतं हे कोण आहे तुम्ही कवी आहे कवी संस्कृतमध्ये म्हणला तर कवीच मराठीत म्हणला तर कवीच याचा अर्थ कवी हा शब्द संस्कृतमधनं मराठीत आला आणि कसा आला जसाच्या तसा आला समजा तुम्हाला एखादा शिक्षक शाळेतले तुम्हाला भेटले तुम्ही काय म्हणतात सर हे आहेत ना हे माझे गुरु आहेत गुरु संस्कृतमध्ये कोण होते गुरुच आपल्याकडे कोण आहेत गुरुच याचा अर्थ गुरु हा सुद्धा शब्द संस्कृतमधनं आला पण कसा आला हो जसाच्या तसा आला पण काही शब्द असे आहेत संस्कृतमधनं मराठीत येताना त्यांच्यात किंचित बदल झाला म्हणजे आता मला सांगा बरं घरी म्हणतात का असं पप्पा जरा हळू बोला माझे कर्ण दुखत आहेत असं म्हणता का कर्ण पप्पा म्हणतील बाळा थोडी पाणी टाकत जा म्हणतील का नाही असं म्हणता का पप्पा मी बाहेर आलेलो आहे येताना एक दुग्ध पिशवी घेऊन येऊ का असं म्हणता का तुम्ही असं म्हणता का कर्ण नाही ना तुम्ही काय म्हणता अय पप्पा कान दुखतोय कान संस्कृतमध्ये कर्ण आपल्याकडे कान संस्कृतमध्ये होता दुग्ध आपल्याकडे झाला दूध संस्कृतमध्ये होता अग्नी आपल्याकडे आग संस्कृतमध्ये चक्र आपल्याकडे चाक संस्कृतमध्ये हस्त आपल्याकडे हात बदल किंचित आहे जे शब्द संस्कृतमधून मराठीत येताना किंचित बदल होऊन आले
त्यांना म्हणायचं तद्भव शब्द. मित्रांनो, जसेच्या तसे जर आले का तसेच्या तसे, तर ते असतात तुमचे तत्सम शब्द. जे शब्द किंचित बदल होऊन आले त्यांना म्हणायचं मित्रांनो तद्भव शब्द. आणि ज्या शब्दांना तुम्हाला वाटतंय अलय लय बदल आहे, लय बदल म्हणजे कसं, समजा संस्कृतमध्ये आहे अश्व, तुम्ही म्हणता घोडा, अश्व आपण काय म्हणतो घोडा, तुम्ही म्हणत असता सर बघा हा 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 पक्का बदल आहे, पक्का नाही दादा बदल, हा बदलच नाही. त्यांच्या भाषेत अश्व हा घोडा आपल्या भाषेतला शब्द संस्कृतमधून आलेला नाही. मित्रांनो, यांना म्हणायचं दिशी कार्यक्रम. कोणते शब्द, दिशी शब्द. शब्दसिद्धीमध्ये शब्दांचे हे प्रकार आहेत, तत्सम शब्द, तद्भव शब्द, दिशी शब्द. तत्सममध्ये असे शब्द जे संस्कृतमधनं मराठीमध्ये येताना जसेच्या तसे आले, तद्भवमध्ये असे शब्द जे येताना किंचित बदल होऊन आले, आणि जे आलेच नाहीत इथल्याच मातीतले आहेत त्यांना म्हणायचे दिशी शब्द. मग दिशी कोणते असतात माहिती आहे का, पिक्चर टाईप. एवढे शब्द लक्षात ठेवा, कधीच तुमचा मार्क जाणार नाही, हेच शब्द परीक्षेत दिसणार. हाड कंबर गुडगा, हाड कंबर गुडगा, पोटपीठ बाजरी, वांगे चिमणी डिकून, घोडाडोळा डोके, घोडाडोळा डोके, झाड दगड धोंडा, झाड दगड धोंडा, हे देशी शब्द. तत्सम, तत्समची गँगच लक्षात ठेवायची. कवी मधुगुरु, पिता पुत्र कन्या, वृक्ष पुरुष धर्म, पुष्पजल ग्रंथ, भगवान परंतु यद्यपि यथामती नदी विषयकट, एवढंच नीटनीटक ठेवा. सचिन भाऊ म्हणतोय महाजनकोचा पेपरला गणित आणि बुद्धिमत्ता असते का सर, मराठी पण आहे का सांगा. माऊली मराठी ही 100% आहे, गणित बुद्धिमत्तेचं तुम्ही एकदा चेक करा, मराठी 100% आहे मला माहिती आहे. तर मित्रांनो याचं उत्तर मग बघा, तद्भव, तद्भव. क्लेश, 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 क्लेशपासून मित्रांनो काय होतो, क्लेश हा मूळ संस्कृत शब्द आहे म्हणजे हा नाही. क्लेश, किळस, क्लेशपासून किळस, किळस हा झाला तुमचा काय पोरांनो. इथं ग्रास, घास, इथं तद्भव मित्रांनो लक्षात ठेवा. कलशपासून कळस, इथं पर्याय चुकलेले आहेत. कलश हा झाला तुमचा तत्सम शब्द, ह्याच्यावरनं तयार झाला कळस, हा झाला तद्भव शब्द. मूळ हा शब्द आहे ग्रास, ग्रासपासून घास, हा झाला तद्भव शब्द. किळस हा सुद्धा तद्भव शब्द आहे, क्लेशपासून किळस तयार झालेला आहे. इथं दोन्ही पण उत्तरं यायला पाहिजेत, इथं पर्याय देताना चूक झालेली आहे. ज्यांनी तुमचं उत्तर 2 दिलं, ज्यांनी उत्तर 4 दिलं, सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे 2 आणि 4 वाले. ज्यांनी 1 आणि 3 दिलं सगळी चुकलेली आहेत, सगळी चुकलेली आहेत. चला पटकन पुढचा प्रश्न घेऊया. चला पुढचा प्रश्न काय, हातातोंडाशी गाठ पडणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. आपली पोरं टेक्निकलची पोरं असतात, इंजिनियर असतात, हे असलेसुद्धा प्रश्न चुकतात, त्याच्यामुळं तुम्ही यांच्याकडे लक्ष नीटनीटकं द्या. युअर टाईम स्टार्टना उत्तर पाहिजे पटापटा पटापटा. आज काय आपला इंजिनियर्स डे फी तर नाही ना रे पोरांनो. चला चला चला, आपली गँग इंजिनियरची आज सगळी इंजिनियर, आज इंजिनियर लय कमी आहे ती, बहुतेक त्यांना अजून ते 10. आहा, गोंधळ आमचाच आहे, तुमची चूक नाही. आपण काय केलं आहे किस्सा माहिती आहे का, आज लेक्चर रोज 10 घेत होतो, आज आपण लेक्चर टाकले 9:30 आणि त्या थंबनेलला टायमिंग आला आहे 10, त्याच्यामुळं पोरांचं मिसअंडरस्टँडिंग होण्याची शक्यता दाट आहे. चला 1, 2, 2 बरं ठीक आहे. 1 हातातोंडाशी गाठ पडणे, हातातोंडाशी गाठ पडणे म्हणजे काय. आता जर समजा नोकरी लागली तर घरात कसा सोन्याचा धूर निघण, खरं का खोटं आहे. पण नोकरी नाही लागली तर परिस्थिती इतकी बिकट आहे मार्केटची. सर मी इंजिनियर आहे, गबस ढिगाऱ्यानी आहे ती मार्केटला इंजिनियर. राग फिगू द्यायचं नाही पोरं, वस्तुस्थिती सांगतोय तुम्हाला मी, वस्तुस्थिती. कारण तुमच्या शिक्षणाला जोपर्यंत नोकरीचं लेबल लागत नाही तोपर्यंत तुमचं किती बी मोठं उच्च विद्याविभूषित असू द्या, लय ढिगाऱ्यांनी बेकार आहेत रे बाबा, ढिगाऱ्यांनी बेकार आहेत. काय काय नाही, चहा टाकले तर चहा, झेरॉक्स मशीनी घेतल्या त्या, ही परिस्थिती मार्केटची सध्या आहे मित्रांनो. मग जर नाही नोकरी लागली तर कसं वागतंय तुझं, हातातोंडाशी गाठ पडते बस झालं. म्हणजे काय कार्यक्रम कसा आहे, जेमतेम खाण्यास मिळणे विषय संपला. काय होतंय, जेमतेम खाण्यास मिळणे, म्हणून आमचं मेळ आहे. वेळ आहे तोपर्यंतच पोरांनो, हा वेळ सदुपयोगी लावा, अन्यथा परत वाईट वेळ येते आणि तुझं हालकुत्र बी खात नाही.
बरं का वस्तुस्थिती ही आहे त्याच्यामुळे आणि पुन्हा सांगतो सगळ्यांसाठी एक नम्रतेची विनंती आहे परानो इकडे बघा आता तुम्ही तुम्हाला लय जणांचं असेल सर जाहिरात येईल का जाहिरात येईल का मग जाहिरात आल्यावर अभ्यास करणार का जाहिरात आल्यावर अभ्यास करणारं एकही पूर्व कधीच पास होत नाही आपली भूमिका शेतकऱ्याप्रमाणे असणं गरजेचं आहे शेतकऱ्याप्रमाणे म्हणजे काय शेतकऱ्याला काय बघा बरं यंदा सीझन चालू झाला पेरणीचा ठीक आहे ती विचार करते का पाऊस पडेल का चांगला पडन का पडला तर बी पेरलेलं उगवन का उगवलं तर काढता येईन का काढलं तर इकन का इकलं तर चांगला भाव येईन का नाही त्याला जर म्हणलं का अरे यंदा काय खरं नाही ते काय म्हणतो माहिती आहे का हे बघू मी शेतकरी आणि माझा धर्म पेरणे मी शेतकरी आहे माझा धर्म पेरणे पाऊस येईल का नाही माहीत नाही पिकल का नाही माहीत नाही इकल का नाही माहीत नाही चांगला भाव येईल का नाही माहीत नाही पेरणे हा माझा धर्म आहे मी ते करणार मी एकाच आशेवर पेरत असतो लय नाही थोडा पुढे लय पिकलं नाही थोडं पिकन लय इकलं नाही थोडं इकन लय भाव नाही आला तर थोडं येईन पण ज्या दिवशी येईन त्या दिवशी मार्केटमध्ये माझा माल असला पाहिजे आपला बी पिक्चर तसा असणं गरजेचं आहे दादा हो लय जाहिरात येईल नाही थोडी येईन लय लवकर थोडी लांब येईन पण येईन लय जागा नाही थोड्या तरी येत्याल पण ज्या दिवशी येईन त्या दिवशीपासून तुझ्या हातात 40 दिवस आहेत आणि 40 दिवसामध्ये टेक्निकल सांभाळणार मराठी सांभाळणार का इंग्लिश सांभाळणार कुठलाच मेळ बसत नसते भाऊ एका ताटात बरोबर ना लय मोठे पदार्थ दिसले जेवण जात नाही आत्तापासून सुरुवात करा आत्तापासून मी पुन्हा पुन्हा म्हणतो समोरच्या आव्हानं ओळखा आपल्याला असणारा उपलब्ध वेळ ओळखा नंतर काय काय शक्यता असतात त्या शक्यता तपासा आणि प्रत्येक शक्यता दोन्ही बाजूनी पकडा आणि ताकदीने पळायला चालू करा माझा शब्द आहे तुम्हाला जाहिरात येणारच बॉन्डवर लिहून देतो जाहिरात आहेच बॉन्डवर लिहून देतो ओकेच का मित्रांनो चला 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 योगेश भाऊ एक नंबर आहे भाई चला पटकन भालेलल्लाट निढळ कर या शब्दसमूहातील विसंगत शब्द ओळखा मी पुन्हा प्रश्न डिझाईन करताना मी ह्याच पद्धतीनं करतोय समोरची गँग इंजिनिअरिंगची आहे आजपर्यंत टेक्निकलला ज्या पद्धतीनं त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत तेच प्रश्न मी पुन्हा पुन्हा सांगतोय या पद्धतीचे नाहीत हेच प्रश्न पेपरात दिसतील तर काही जणांना असं वाटू शकतं बरं का सर तुम्ही लो ओव्हर कॉन्फिडन्स हो का ओव्हर कॉन्फिडन्स नाही मी पुन्हा पुन्हा सांगत असतो पट्ट्याच्या गळ्यात माळे तसलं भुक्केपणा जमलेलाच नाही मला कधीच माझं फक्त एकच म्हणणं आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मी इंग्लिशबद्दल बोललो का मी टेक्निकल विषयाबद्दल बोललो का नाही मी फक्त कोणाबद्दल बोलतो आहे माझ्या मराठीबद्दल बोलतो आहे का अख्ख्या महा तुम्ही दिल्लीत पेपर काढा मराठी विषय असू द्या पेपर महाराष्ट्रातनं डिझाईन होणार आणि पेपर कुठनं डिझाईन होतो आहे हे माहिती असल्यावर मग असं इतकं ताकदीने बोलायला काही जड नाही खरं आहे का खोटे पोरांनो बघा वाळ वाळला लाटे काय म्हणतोय हो विसंगत काढा विसंगत लय जणांनी उत्तर 3-3-3-3 दिले माऊली 3-3-3-3 पण तोरांनो नाही याचं योग्य उत्तर होतं कर त्यांनी तुम्हाला काही सुद्धा केलं नाही त्यांनी तुम्हाला समानार्थी शब्दांची लाईन दिली समानार्थी शब्दांची लाईन तुम्ही सुद्धा शब्द करत असताना मी म्हणलो होतं तुम्हाला हे इतकं मस्त फसवित येते का गुंडाळत्यात गुंडाळत्यात आणि आपण म्हणतो बघ तू एकच गेला भाऊ एक नाही गेला तू तुझं 1 वर्षाने कार्यक्रम गेला बरोबर येत होता पण तू नीट केलं नाही ना भाल भाळ लल्लाट कपाळ कपाळ चालू आहे भाल भाळ लल्लाट कपोल नॉट कपल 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 म्हणजे जुडी कपोल कपाळ भाल भाळ लल्लाट कपोल निढळ अलिक सगळ्याचा अर्थ कपाळ आहे भाल भाळ लल्लाट कपोल निढळ अलिक मग कर का वेगळा करचा हात अर्थ आहे मित्रांनो हात कर हस्त बाहू भुजा पाणी कर हस्त बाहू भुजा पाणी पाणी म्हणजे हात असतो मित्रा पण पाण्याची वेलंटी कोणती पाहिजे तुझ्याकडं पाणी दोन प्रकारचं पाणी असतं दोन प्रकारचं म्हणजे टाकायचं नाही अंगावर घ्यायचं तसं नाही म्हणायचं मला एक पाणी पहिली वेलंटी असते एक पाणी दुसरी वेलंटी असते मराठीला का सिरियस घ्यायचं त्याचं कारण इथं आहे बघ उच्चार सारखा वाटतोय पण अर्थ बदल आहे ज्याला तू पहिली वेलंटीचा पाणी म्हणतोय तू असतो तुझा करहस्त बाहुभुजा पाणी करहस्त बाहुभुजा पाणी म्हणजे हा पाणी म्हणजे तुझा हात असतो आणि ज्याला दुसरी वेलंटी समजतोय ते तुझं टाकायचं पाणी प्यायचं पाणी असतं काय असतं जल पय निरतोय जल पय निरतोय अंब अंबू अंबुक आप जीवन सलील उदक वारी सगळ्याचा अर्थ पाणी
सगळ्याच अर्थपारे आणि पोरांनो आपला शब्द आहे तुम्हाला मी म्हणतो ह्याच पद्धतीने तुमचे सुद्धा शब्द होत असतात माझं तरी काय एका दिवसात झालं असतेलं का नाही का नाही पण लक्षात ठेवा ज्यात मी बोलायला लागलो का हे एवढं जरी तुम्ही लेक्चर बघितलं का एकदा दोनदा तरी सुद्धा तुम्हाला काय होणार आहे माहिती आहे का तुम्ही जिथं पाणी येईन का तिथं आपला सूर चालू होतो म्हणजे लप ये निरतोय अंब अंब अंबू का आपजीवन चलिले उदक वारी चुकतच नाही भाऊ चुकतच नाही पुढचा प्रश्न पथारी या शब्दाचा समानार्थी शब्द खालील पर्यायातनं शोधा पगडा ज्ञ पुगडी बिछाना आचार पटकन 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 आणि ह्या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो आता तुमच्यावर सोपवणार आहे तुमच्यावर याचं उत्तर सांगणार फिंगणार नाही का नवीन आहे ना मग आता जर मी सांगितलं एक शून्य एक नंबर आत्ता जर मी सांगितलं तर तुम्ही काय करत असताल आता पस्तूरचे शब्द कुठं ना कुठं कधी ना कधी बघितलेले होते हा शब्द आला का नाही नवीन मग तुमचं काम काय आहे आता जर मी सांगितलं तर तुमच्या कधीच लक्षात राहत नसते मग तुम्ही काय करायचं असते तुम्ही काय करायचं असते हा शब्द घ्यायचा असतोय तुमच्यापाशी असलेल्या पुस्तकातनं चेक करायचं असतोय नाही आलं तर आहेच ना उद्या मी नाही आलं उद्या आहेच मी सांगायला तुम्हाला पण आता जर हुडकिलं तर मरेपर्यंत परत लक्षात राहत लक्षात न जात नाही त्याच्यामुळे हे ह्याचा कार्यक्रम तुम्ही करायचा असते नरेंद्र मोदी खूपच वेगळं शिकवतात तुम्ही डायरेक्ट डोक्यात जाते धन्यवाद मोदी साहेब फक्त एकच गोष्ट करा पोरांनो पुन्हा एकदा सांगतोय बरं का महाजनको सगळ्या मित्रांसाठी आपल्या महाजनकोच्या जेवढी गँग आहे जे इंजिनियर्स आहेत तुमच्यासाठी सगळ्यांसाठी सूचना मित्रांनो की गाफील राहू नका तुम्ही रोज येताय करताय बोलले सर काय करताय तुम्ही हां तुम्ही येताय बघताय बरं का क्लिक करा आणि ह्याला ओपन करा तर तुम्ही तुमच्या मित्रांना ज्यांना गरज वाटते त्यांच्यापर्यंत तुम्ही हा निरोप पोचवणं गरजेचं आहे काय की जी आपली महाजनकोची बॅच आहे तर महाजनको असेल महापरेशन असेल तिथं तुम्हाला मराठी 10 प्रश्न 10 मार्काला असतील 20 प्रश्न 10 मार्काला असतील अशा पद्धतीची तुमची फ्लेक्झिबल रचना आहे पण जे असेल ते पैकीच्या पैकी द्यायचे माझे राहील 25+ व्हिडिओ असणारी कमीत कमी वेळेमध्ये तुमचं जास्तीत जास्त सिलेबस कव्हर करण्यासाठीची बॅच आहे लेक्चर तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात लेक्चर असतील जी बॅच तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यूजमध्ये आहे आणि बॅचची फी फक्त आणि फक्त 499 रुपये आहे तुम्हाला सगळ्यांसाठी सूचना नेस अकॅडमीचं प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन आहे ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला सध्या व्हिडिओ तिथं ठेवलेले आहेत बॅच चालूच झाली म्हणून समजायचं तुम्ही व्हिडिओ ठेवलेले आहेत तिथं तुम्हाला बघायला तुम्ही लेक्चर बघा जर पटलं तरच बॅच जॉईन करायची नाही तर नाही करायची नाही तर हो का प्रदीप बोधले एवढंच नाव यूट्यूबला टाका आपला स्वतःचा चॅनल आहे त्या चॅनलवर जावा तिथली मराठी नीटनेटकी बघा कसं घेतं आहे बाबा ही का नुसत्याच गापट्या हाणतंय पण एकच सांगतो तुम्ही त्या बी चॅनलला ह्या चॅनलला तर आता 2-3च व्हिडिओ आहेत त्या चॅनलला तुम्ही जाऊन बघा त्या चॅनलला इतकं व्हिडिओ आहे का तुम्ही फक्त व्हिडिओ बघायचं जर तुम्हाला वाटलं का नाही नाही हे गप्पा हानीत नाहीत बोले तैसा चाले त्याचं नाव बोधले तरच बॅच जॉईन करायची पण बॅच जॉईन जर केली तर लक्षात ठेवा प्रश्न किती येऊ दे तुझं पैकीच्या पैकी मार्क द्यायची जबाबदारी आपली राहील आणि ती सुद्धा तुझा मी टेक्निकलचा वेळ मागत नाही माझ्या मराठी विषयाचा तू अभ्यासच करू नको तू फक्त प्रश्नपत्रिका सोडव एवढंच लेक्चर करायची नीटनेटके आणि प्रश्नपत्रिका सोडवायचा तुझा निकाल येत आहे एवढं सांगतो आणि गाडी पुढे घेऊन जातो चला कुठं आणली होती गाडी अय बोधले महाराज हां ह्याचा उत्तर तुम्ही शोधणार आहात ओके नाही आलं मी आहेच सांगायला उद्या पण तुम्ही शोधायचं आहे चला पटकन पुढे मी गावाला जात आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा किरकोळ प्रश्न किरकोळ पण तुम्ही चेक करायचं आता ठीक आहे अपेक्षा करतोय सगळे इंजिनियर्स आहेत आणि सगळ्यांनी दाना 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 प्रणाली ताई म्हणते छान सर धन्यवाद तडे ओकेच कन्फर्म हेच क्वेश्चन येणार का 1,00,000% योगेश भाऊ स्क्रीन रेकॉर्ड करून घ्यायची योगेश भाऊ आपलं हेच तर प्रश्न येणार नाही आले तर आपण म्हणेल तितकी शर्यत देणार योगेश भाऊ चला काय हेच येणार म्हणजे परत केस फीस टाकता हेच येणार ठीक आहे बघा मी गावाला जात आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे ठीक आहे चला द्या उत्तर द्या तुमचं उत्तर बघतोय मी चला आयुष्यपद डेली कोर्सबद्दल सांगू नये योगेश भाऊ सोनं जरी असलं तरी त्याला सांगावं लागत माऊली खरं का खोटे पोटापाण्याचं बघू द्या माऊली थोडंफार डेली कोर्सबद्दल अरे मग काय सांगू काय कसं योगेश भाऊ प्रत्येक माणूस प्रत्येकाला काही ना काही हे करायचं आहे बरोबर का नाही मग इतकं देतोय म्हणल्यावर थोडं आमचं बी सांगू दे की बरं मी असं म्हणतच नाही की सगळ्यांनी बॅच लावा माझं पुन्हा म्हणणं आहे की ज्यांना गरज आहे त्यांनीच बॅच लावा
ज्यांना गरज नाही त्यांनी काय नाही, तुम्ही आहे याच्यावर सुद्धा तुम्ही काही जणांचं आधी वाचून झालेलं असतं, त्याला समजलेलं असतं. काही जणांचं कसं असतं की बाबा ते मुळात उपजतच त्याला म्हणजे भयानक त्याचा ब्रेन शार्प आहे, नका बॅचलो. पण यूट्यूबचे नुसते व्हिडिओ बघितले तरी तुमचं का नाही होऊ शकेल. पण ज्यांचं बेसिक नाही आहे, ज्यांना वाटतं की बाबा सर मी एवढ्यात वेळ देऊ शकत नाही, 100,000% तुमचा वेळ वाचवतो आहे, 100,000%. ठीक आहे, त्याच्यामुळं असं काय नाही, कंपल्शन नाही दादा, कंपल्शन नाही. आणि कोर्सबद्दल तर सांगावं लागेल ना दादा. आता समजा योगेश भाऊ तुम्हाला गरज नाही, गृहित धरू आपण तुम्हाला गरज नाही, बाकीचे असतील का नाही जे शोधात असतील, खरं का नाही, बोले माझ्याकडे नाही दुसऱ्या कुणाकडे तरी शोधात असतील का नाही. बरोबर, कसं आहे माऊली की आपण असं सगळ्यांना धरून करून पुढे जातोय, त्याच्यामुळं सांगावं लागतंय. ठीक आहे, चला घ्या, काय म्हणतात, कॉम्प्रिहेन्सिव्ह पॅरेग्राफ घ्या सर. योगेश भाऊ आपण बॅचमध्ये घेणार आहेत ना, ते आपली बॅच आहे ना, त्या बॅचमध्ये आपण आकलनसुद्धा घेणार आहोत, तिथं उतारेसुद्धा आपण घेणार आहोत. ओके, ठीक आहे, योगेश भाऊच्या आपण कमेंटचा आदर करूया आणि 100,000% बॅचमध्ये आपण आकलन घेऊन टाकूया. चला मित्रांनो, मी गावाला जात आहे, काय काय ओळखायचं आहे तुम्हाला, क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. आता क्रियापद म्हणजे कोण असतंय, नीटनेटकं बघा बरं का, क्रियापद म्हणजे कोण असतंय, बरीच काय म्हणते गॅंग तुम्हाला. क्रियापद म्हणजे वाक्यातील क्रिया सांगणारा शब्द. ठीक आहे, कार्यक्रम झाला, मी गावाला जात, वाक्य संपलं. तुम्ही काय म्हणलात माहित आहे का सर, क्रियापद म्हणजे असा शब्द जो वाक्याची क्रिया दाखवतो. इमानदारीने सांगा, या वाक्यामध्ये क्रिया कशाची आहे, काय सांगावं लागेल सर, क्रिया जाण्याची. तुला कोणी सांगितली क्रिया सर, ह्या शब्दाने सांगितली, नीट लक्ष द्या बरं का. आता म्हणजे या शब्दाने तुम्हाला क्रिया सांगितली, पण नीट नीटकं बघा बरं पोरांनो, मी गावाला जात, पुढे काय, मी गावाला जात, मला एवढं कळलं बाबा क्रिया आहे, अर्थ पूर्ण झाला का, नीट लक्ष द्या. आता हे जर असं असतं, मी गावाला जातो, हां आता जीव भांड्यात पडला, अर्थपूर्ण झाला, अर्थपूर्ण झाला तर आणि तरच ते क्रियापद आहे, अन्यथा नाही, हे पण लक्षात ठेवा. म्हणजे फक्त जर तुम्ही असं म्हणत असताल वाक्याची क्रिया सांगतोय त्या शब्दाला क्रियापद म्हणायचं, तर चुकतोय. जो शब्द क्रिया सांगतोय, वाक्याचा अर्थ पूर्ण करतोय, त्याला क्रियापद म्हणायचं. तुम्ही नीट बघितलं तर वाक्यात आपल्या क्रिया ह्या शब्दाने सांगितली पण अर्थपूर्ण केला नाही. मग अर्थपूर्ण कधी झाला, गावाला जात आहे, आहे आला की अर्थपूर्ण झाला. बर, आहे मध्ये कोणती क्रिया आहे, आहे मध्ये कोणती क्रिया आहे, मी म्हणतो ती पटलं का नाही, आहे मध्ये आहे का क्रिया कशाची, नाही आहे मध्ये क्रियाच नाही, मग आहे आला कशाला, लक्षात ठेवा आहे मध्ये क्रिया नाही पण आहे मुळे वाक्याला अर्थ आहे, आहे मुळे वाक्याला अर्थ आहे, याचा अर्थ आहे फक्त अर्थ पूर्ण करायला आला. बर, जात काय सांगतोय तुम्हाला, जात सांगतोय तुम्हाला क्रिया, बरोबर, जात काय सांगतोय तुम्हाला क्रिया पण अर्थ पूर्ण करीत नाही, आहे काय सांगतोय तुम्हाला, आहे अर्थ पूर्ण करतोय पण क्रिया सांगत नाही. कार्यक्रम कळायला लागला का, मग तुम्ही म्हणत असाल तर मग आम्ही क्रिया कोणाला म्हणायचं, काय नाही तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपल्या दोन अटी आहेत त्या, एक भाऊ तुला क्रियापद म्हणायचं आहे का नाही, तुला जर क्रियापद म्हणायचं असेल तर माझ्या दोन अटी आहेत त्या, क्रिया सांग अर्थ पूर्ण कर. पण अडचण आहे, हे दोघं बी दोन्ही अटी पूर्ण करणार, मग ही काय म्हणतात, आपण दोघं मिळून एकत्र येऊ आणि संयुक्त सरकार स्थापन करू, तू क्रिया दाखव मी अर्थ पूर्ण करतो. मित्रांनो, जर एकाच शब्दाने दोन अटी पूर्ण झाल्या, म्हणजे उदाहरणार्थ तुमचं जर वाक्य असतं मी गावाला जातो, जातो मध्ये मला क्रिया पण दिसली, जातो मध्ये मला अर्थ पण पूर्ण झाला, एकाच शब्दाने दोन अटी पूर्ण केल्या हेच क्रियापद आहे. पण एका शब्दाने दोन अटी पूर्ण होत नसतील तर ही दोघ मिळून संयुक्तरित्या अर्थ पूर्ण करतात आणि मग ह्या दोघाला मिळून क्रियापद म्हणावं लागतं आणि म्हणून हे जात आहे हे झालं संयुक्त क्रियापद. पर्याय क्रमांक 1 ज्यांनी उत्तर दिलं त्यांचं मनापासून अभिनंदन. सर जरा चांगलं शिकवा भाई, तुमचा आय टी आय इन्स्ट्रक्टर तुमचा क्लास आहे काय की, त्याशिवाय तुम्ही असं म्हणले नसते का. तर जी विद्यार्थी आहेत का त्यांना कोणाला काय प्रॉब्लेम नसतोय, जी क्लासवाले आहेत का जी दुसऱ्याच्या ह्याच्यावर येते ती त्यांनाच थोडासा प्रॉब्लेम असतोय. बरं, आय टी आय इन्स्ट्रक्टर मी काय म्हणतो माहिती आहे का, कंपल्शन आहे का मित्रांनो, खरं खरं सांगा बरं, कंपल्शन आहे का,
समजा मी शिकवलेलं नाही पटलं गेलो बाजूला निघून आपला काय बांधाला बांधाय का खरं का खोटे बरं आता योगेश भाऊ म्हणतो फास्ट हळू शिकवा ह्याच्यापेक्षा हळू ह्याचे अहो आपण काल चारच प्रश्न घेतले तर चार आज पुन्हा चारच आहे तर मोजून पाचव्या प्रश्नाकडे बी जात नाही कन्सेप्ट पूर्ण करूनच आपण पुढे जातोय आणि मी पुन्हा एकदा म्हणतो की ज्यावेळेस आपण कमेंट करत असतो ज्यावेळेस मी तुमच्या कमेंटचा आदर करत असतो त्यावेळेस लक्षात ठेवा मित्रांनो तुमची प्रत्येक कमेंट पुढच्या माणसाच्या इमेजवर शिंदोडी उडवत असते खरं आहे का नाही आणि ही इमेज आम्ही त्यागाने कष्टाने भयान कष्टाने कमवलेली असते त्याच्यामुळं आपण बसल्या बसल्या बटणं दाबत असताना तुमची काय भावना असेल काय नाही तुम्ही क्लासवाले असताल नसताल ज्यावेळेस तुम्ही हे करत असताल का त्यावेळेस प्रामाणिकपणे आपल्या एकदा आत्म्याला विचारा की आपण करतोय ती कमेंट योग्य आहे का आपण करतोय ती कमेंट खऱ्या अर्थानं आपण हे जे मूल्यमापन करतोय ते हेच आहे का ह्या पद्धतीने थोडासा एकदा विचार करत चला स्वतःच्या आत्म्याला का आपण आपल्या स्वतःच्या काही स्वार्थासाठी अशा कमेंट करतोय खरं आहे का खोटं बरोबर ना कारण प्रत्येक वेळेस लक्षात ठेवा की म्हणजे काहीच असं हे नसताना जर खरंच असं म्हणजे हुल्लडबाजी असती शिवीगाळ असती बाबा नाही नाही नुसतं टाईमपासच आहे नुसतं फपट पसाराचं मग अशा पद्धतीने असेल तर तुमच्या अशा कमेंट आल्या तरीसुद्धा त्या कमेंटचा आपण आदर करूया पण ज्यावेळेस कंटेंट टू कंटेंट आपलं चालू असताना फक्त आणि फक्त शिकवूनच चालू आहे अवांतर कोणतंही गोष्ट नाही जगाचा शानपणा नाही स्वतःचं भूषण नाही इतकं क्लिअर कट जर चालू असताना अशा पद्धतीने तुम्ही जर कमेंट करत असाल तर ह्या कमेंट फक्त आणि फक्त जाणीवपूर्वक केल्या जात आहेत असा त्याचा अर्थ असतो मित्रांनो आणि या पाठीमागं सुद्धा काही ना काही स्वार्थ असतो तरी सुद्धा तुम्हाला मनापासून शुभेच्छा आयटीआय कन्स्ट्रक्शन कन्स्ट्रक्टर मनापासून तुम्ही सुद्धा पास होणार पिक्चर टाईप मित्रांनो ओकेच कार्यक्रम कळला अशी अपेक्षा करतो आणि कार्यक्रम पुढचा नेतो पटकन पुढचा प्रश्न आहे का नाही हां चला बुंगा बुंगा या शब्दाला समानार्थी शब्द खालील पर्यायातून निवडा पटकन बघा युअर टाईम स्टार्ट नाव चला दणादणा उत्तर द्या माऊली दणादणा चला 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 खरंय की लक्ष देऊ नका नाही नाही आपण नाही काय वाईट बोलायचं नाही का ते त्यांच्या उंचीप्रमाणे विचार करून बोलत असतात आपण आपल्या उंचीप्रमाणे विचार करायचा असतो कारण किती जरी झालं तरी तुम्ही ज्या जागेवर आम्ही तर स्वतः सांगत असतो मी की दगड आहेत आम्ही दगड आणि ह्या दगडांना शिंदूर फासून तुम्ही देव केलेलं असतंय उभ्या आयुष्यात ह्या देवाला तुमच्या विश्वासाला तडा द्यायचा पाप आम्ही करायचं नसतं तुम्ही काही जरी बोललं तरी तुम्हाला चुकूनही वेगळ्या पद्धतीने नाही का जर कळत असतं तर असं बोललाच नसतात बरोबर का नाही कळत असतं तर बोललाच नसतात पण कळत नाही म्हणून मी कळतंय तरीसुद्धा न कळल्यासारखं वागणं म्हणजे ही आपल्या ह्याला ही असतं त्याच्यामुळे मी कधीच कोणालाच काही जरी कोण म्हणलं का मी लक्षच देत नाही काय नाही का तर ते आज उद्या आज नाही विश्वास बसला उद्या बसेल उद्या नाही बसला परवा बसेल परवा नाही विश्वास बसला कार्यक्रम तरी सुटेल बरोबर का नाही त्याच्यामुळे आपण नाही चुकीचं बोलायचं चला बघा मित्रांनो बुंगा बुंगा या शब्दाला समानार्थी निवडायचं भ्रमर अली मिलिंद मधुप भ्रमर अली मिलिंद मधुप भ्रमर अली मिलिंद मधुप नीटनीटकं बघा किती नंबरला आला हो आली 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 भ्रमर अली मिलिंद मधुप भृंग म्हणजे सुद्धा भुंगा मधुकर म्हणजे सुद्धा भुंगा सगळी नावं लक्षात ठेवा प्रत्येक वेळी हेच पर्याय येईल असातला भाग नाही याच्यापेक्षा वेगळा सुद्धा शब्द इतके शब्द आहेत म्हणल्यावर आली काढत्याल मधुप टाकत्याल मधुप काढत्याल भृंग टाकत्याल ती काढत्याल मधुकर टाकत्याल सगळे लक्षात ठेवावं लागतंय खरंय का नाही ब्रह्मर अली मिलिंद मधुप ब्रह्मर अली मिलिंद मधुप मग आरी म्हणजे काय लक्षात ठेवा अभ्यास करताना असा अभ्यास करायचा आहे जर हे उत्तर असेल तर मग हे कशाचे आहेत अरी अरी म्हणजे काय अरी रिपू वैरी दुश्मन अरी रिपू वैरी दुश्मन शत्रू अरीचा अर्थ आहे मित्रांनो शत्रू अरी रिपू वैरी दुश्मन अरी रिपू वैरी दुश्मन जर शत्रू असेल शत्रूच्या विरुद्धार्थी काय असतो दोस्त सखा सोबती दोस्त सखा सोबती दोस्त सखा सोबती कार्यक्रम कळला तनुज तनुज लक्षात ठेवा रे पोरांनो तनुज आलं का तुम्ही फक्त एवढंच लक्षात ठेवायचं सुत तनुज आत्मज नंदन सुत तनुज आत्मज नंदन सुत तनुज आत्मज नंदन सगळ्याचा अर्थ असतो मुलगा सगळ्याचा अर्थ काय मुलगा मुलगा या सब शब्दाचे समानार्थी आहेत सुत तनुज आत्मजनंदन सुत तनुज आत्मजनंदन तुम्हाला फक्त एकच काम करायचंय सगळ्यांना नुसतं काना व्यालांटी काना व्यालांटी सुता तनुजा आत्मजा नंदिनी सुता तनुज आत्मजा नंदिनी झाली मुलगी झाली मुलगी सुत तनुज आत्मजनंदन सुता तनुज आत्मजानंदिनी आणि कधीच ह्यांना एकमेकांचे विरुद्ध अर्थी म्हणायचं नाही हे एकमेकांचे विरुद्ध लिंगी असतात मुलगा ह्या शब्दाचं विरुद्ध लिंगी रूप मुलगी अपेक्षा आहे चित्र स्पष्ट झालेलं असेल पुन्हा एकदा सगळ्यांसाठी नम्र विनंती
दादा हो महाजन कोसाठी महापारेषणसाठी स्वतंत्र बॅच चालू झालेली आहे. ज्यांना कोणाला गरज वाटते, ज्यांना कोणाला आवश्यकता वाटते, त्यांनी बिंदास्त निस अकॅडमीचं प्ले स्टोरला ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करा. तिथले मोफत लेक्चर्स जेवढे असतील तेवढे बघा. विश्वास बसला तर एंट्री मारा, ठीक आहे. गोष्ट दोन, नसेल बॅच लावायची गरज तरी सुद्धा काही नाही, फक्त यूट्यूबला जरी फॉलो केलं तरी सुद्धा बस होईल. मनापासून सगळ्यांना शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा सगळ्यांना. 2023 जे काय आहे 22-23 मध्ये आता येणारी जाहिरात, तुमच्याकडनं क्रॅक व्हावं, तुमचा प्रचंड अभ्यास व्हावा, नुसता निकाल नाही महाराष्ट्रात पहिला दुसरा यावा अशी अपेक्षा करून तुमची रजा घेतो. धन्यवाद. लेक्चर आवडलं असेल तर लाईक फिक करीत चला, इतर मित्रांपर्यंत शेअर करीत चला. घेऊ करा दादा हो, कुणाच्या काही शंका कुशंका असतील तर सांगा, चांगले असतील तर. धन्यवाद धन्यवाद सरळ सेवा फॅक्टरी. योगेश भाऊची काय अडचण आहे काय की आमच्या समजून घ्या भावना, काय की अडचणी. ओकेच भाऊ संग्राम पाटील, मराठी बुक सजेस्ट करा. मराठी बुक वापरायचं असेल तर बाळासाहेब शिंदे सरांचं वापरा बिंदास्त. बाळासाहेब शिंदे सरांचं मराठी व्याकरणचं पुस्तक आहे, छान आहे, उदाहरणं भरपूर आहेत, बिंदास्त वापरा, ठीक आहे. इलेक्ट्रिकलला येईल का? होय दादा येईल येईल. ओकेच सुमित भाऊ थँक्यू. ट्रान्सको कधी होईल? जानेवारी एंडला होईल ट्रान्सको. विपुल खूप भारी शिकवता सर तुम्ही, धन्यवाद विपुल दादा. चला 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 पटापटा पटापटा पटा थांबू का मित्रांनो? सर उद्याचं टायमिंग काय आहे? पल्लवी ताई उद्या माझ्या चॅनलवर लेक्चर आहे, उद्याचं टायमिंग शक्यतो 9:30 किंवा 10 ह्याच पद्धतीनं असेल, 9:30 किंवा 10 ह्याच टायमिंगला लेक्चर असेल, ठीक आहे. नोटिफिकेशन उद्याचं लवकर हे होईल. थांबू का मित्रांनो? मनापासून शुभेच्छा, प्रचंड अभ्यास करा. का तर पुन्हा एकदा सांगतो, मार्केटमध्ये भयान इंजिनियर आहेत. तुम्ही असं समजू नका की आम्ही वेगळे आहेत, आम्ही वेगळे आहेत. तुम्ही वेगळे म्हणता म्हणता तुमचं एक गाव, तुमचं एक शहर, तुमचा एक देश झाला आहे. प्रचंड गर्दी आहे मार्केटमध्ये. आणि पुन्हा एकदा मी म्हणतो की जाहिरात आल्यावर पळण्यात मजा नाही. मी क्लास लावा म्हणून नाही म्हणत, तुम्ही क्लास जरी करणार नसताल तरी इतका जोरात अभ्यास करा, जाहिरात 100,000% येणार आहे हेच डोक्यात धरायचं आणि ताकदीने पळायचं. कारण एकदा जाहिरात आल्यापासून फक्त 40 दिवस मिळतात, 40 दिवसामध्ये तुमचं काहीच होऊ शकत नाही, ठीक आहे. बाय बाय. धन्यवाद डिम्पल ताई, धन्यवाद. सर उद्याचा टायमिंग, उद्याचा टायमिंग तुम्ही 9:30 किंवा 10 दोन्हीपैकी एक कन्फर्म करा. ओके सुप्रिया ताई बाय. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, रजा घेतो, गुड नाईट. सर इंग्लिश ग्रामरसाठी सजेस्ट करा, तुमच्या ओळखीचे कोणी चांगले असतील. याच चॅनलवर अमोल दादा, याच चॅनलवर आपले पारडे मनोज पारडे सर इंग्लिश चालू केले त्यांनी, त्यांचं यापूर्वी लेक्चर माझ्या आधीच झालं वाटतं, त्यांना फॉलो करा नक्की. संदीप इलेक्ट्रिशियनचे ॲड कधी येणार आहे? सर इलेक्ट्रिशियनच्या संदर्भातलं नाही सर मला काय माहिती, उगाच कसं आहे काहीतरी तुम्हाला सांगून आशेवर ठेवण्यात मजा नाही. मला इलेक्ट्रिशियनचं माहीत नव्हतं, आता हे महाजनकोचं माहीत होतं, ट्रान्सचं माहिती आहे, म्हणून मी ताकदीनं अधिकारवाणीने म्हणतो की 1 जानेवारी 1 फेब्रुवारी तुमचे पेपर होतील. पण इलेक्ट्रिशियनचं तेवढं काय मलाच अंदाज नाही, तरीसुद्धा मी काय करतो चौकशी करून कन्फर्म करून नक्की उद्याच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगेन की इलेक्ट्रिशियनचे ॲड खरंच येणार आहे का, आली तर साधारणतः किती पदांचे असेल आणि कधीपर्यंत ॲड आणि परीक्षा होईल, उद्या नक्की तुम्हाला ती गोष्ट सांगितली जाईल. ओके धन्यवाद.